नायगाव उमरी धर्माबाद मतदारसंघाचे युवा नेते रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मुकबधीर हायस्कूल उमरी या ठिकाणी विद्यार्थ्यांना वही, पेन व खाऊचे वाटप करण्यात आले व ग्रामीण रुग्णालय उमरी येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आले। यावेळी आयोजक बालाजी पाटील ढगे, इज्जत गावकर, लक्ष्मीकांत पाटील सावंत जामगावकर, मोहनराव पाटील कारलेकर, संतोष पाटील पवळे, गोवर्धन पाटील ढगे, रामदास टोकलवाड, माननीय सरपंच दास पाटील, कामाजी पाटील चक्रधर, पाटील बाळू घडिलवाड, ज्ञानेश्वर जिरेवार, सरपंच कारला राजू पाटील सावंत, डॉक्टर आशिष पाटील कदम, डॉक्टर चंद्रापुरे साहेब व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते। Preview.